निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्यानंतर शहरातील सर्वच प्रभागांमध्ये इच्छुक उमेदवारांची चळवळ सुरू झाली आहे। प्रत्येक प्रभागात विविध चेहरे समोर येत असून प्रभाग क्रमांक 14 मध्ये देखील राजकीय हालचालींना वेग आला आहे। याच प्रभागात सध्या चर्चेत असलेले नाव म्हणजे एकनाथ कैलास गंगुले। सामाजिक, शैक्षणिक तसेच स्थानिक प्रश्नांमध्ये सक्रिय सहभाग घेतल्यामुळे गंगुले यांची ओळख जनतेच्या प्रश्नांशी निगडीत असलेल्या कार्यकर्त्यांची झाली आहे। स्थानिक नागरिकांच्या समस्या स्वतःच्या समस्या समजून त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणाऱ्या गंगुले यांनी गेल्या काही वर्षात वार्डातील विविध विकास कामांत सहभाग नोंदवला आहे। त्यामुळे आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 14 मध्ये त्यांचं नाव चर्चेचं केंद्र ठरत आहे। स्थानिक पातळीवर वाढत चाललेली त्यांची जनसंपर्क मोहीम आणि नागरिकांशी असलेले आपुलकीचं नातं लक्षात घेता गंगुले हे या प्रभागात जनतेच्या पसंतीचा चेहरा म्हणून उदयास येत असल्याची चर्चा सुरू आहे।